Hello friends, today we are going to study the next chapter, that is the irrigation. त्याला आपण मराठीमध्ये सिंचन म्हणतो. In this lesson we are going to study when to irrigate and how much to irrigate and the different methods of irrigation. Today's lesson we are going to study the definition of irrigation, then the importance of water, then the criteria for scheduling the irrigation and depth of irrigation, irrigation in relation to soil, water requirement of the crops. आज आपल्याला सिंचनाची व्याख्या, पाण्याचं महत्त्व आणि वेगवेगळे निकष काय आहेत सिंचनासाठी आणि मातीच्या प्रकारानुसार आपण सिंचन कसं करायला पाहिजे किंवा प्रत्येक क्रॉपनुसार वॉटरची रिक्वायरमेंट काय असणार आहे, पाणी प्रत्येक क्रॉपला किती वेगवेगळ्या प्रकारात लागतं हे आपण बघणार आहोत. आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातील जवळजवळ 80 ते 85% शेती ही मोसमी पावसाच्या लहरीवर अवलंबून असते आणि काही प्रदेशामध्ये आपण बघतो की पाऊस हा हंगामी स्वरूपाचा असतो आणि तेथे पाण्याची चणचण असते किंवा पाण्याचा अभाव असतो. त्यामुळे विशिष्ट पिकांच्या पाणीविषयक गरजा पूर्ण होत नाही आणि परिणामी वनस्पतींची व पिकांची वाढ खुंटते आणि मग सिंचनाद्वारे जमिनीला नियमित व पुरेसे पाणी देऊन अशा नैसर्गिक उणिवेवर आपल्याला काही प्रमाणात मात करता येते. मग सिंचनाची व्याख्या काय सांगता येईल. व्हॉट इज मीन बाय इरिगेशन, डेफिनेशन ऑफ द इरिगेशन. मग काय म्हणते, द आर्टिफिशियल ॲप्लिकेशन ऑफ वॉटर फॉर सप्लाइंग द मॉइश्चर विच इज इसेन्शियल टू प्लांट ग्रोथ इज नोन ॲज अ इरिगेशन. दुसरी डेफिनेशन काय सांगता येईल, द आर्टिफिशियल ॲप्लिकेशन ऑफ canal or well water to the growing crop is known as irrigation. Irrigation, the artificial application of water to soil which can be regulated as per the requirement of the crop. म्हणजे कृत्रिमरित्या वनस्पतींना पाणी देणे त्यांच्या गरजेनुसार, आवश्यकतेनुसार आणि प्रमाणानुसार पाण्याचं प्रमाण ठरवणे गेले याला आपण सिंचन असं म्हणतो. म्हणजे शेत जमिनीला कृत्रिम रीतीने पाणी देण्याच्या किंवा पुरविण्याच्या क्रियेला आपण सिंचन म्हणत असतो. आणि या उलट जर जमिनीतील जादा पाणी कृत्रिम रीतीने काढून टाकण्याच्या क्रियेला आपण निचरा असं म्हणतो. म्हणजे सिंचन व निचरा ह्या दोन्ही क्रिया काय आहेत, एकमेकांशी निगडित आहेत. आणि शेतीसाठी जमिनीचा उपयोग करण्याआधी काही जमिनींना सिंचनाची किंवा निचऱ्याची गरज असते. जर हमखास आणि जास्त उत्पादनासाठी या दोहीची आवश्यकता असते. नंतर पाण्याची गरज काय आहे, आता आपण बघितलेले आहे की वॉटर विच इज द इम्पॉर्टंट फॉर प्लांट लाईफ. पाण्याला आपण जीवन म्हणलेले, पाणी आहे तर सगळं काही आहे. सो वॉटर विच इज द पार्ट ऑफ द ऑल द ऑर्गॅनिझम्स, वॉटर विच इज इसेन्शियल पार्ट ऑफ प्रोटोप्लाझम. इट इज an important ingredient in photosynthesis and also it is required for the translocation of nutrients. आपल्याला माहिती आहे की सर्व सजीवांमध्ये की पाणी हा आपल्या प्रोटोप्लाझम सेलचा इसेन्शियल भाग आहे. आणि प्लांट माहिती आहे की प्लांटमध्ये जर पाण्याचं कमतरता असेल तर पिकांची वाढ खुंटते आणि प्लांटमध्ये महत्त्वाचा पार्ट जो आहे, प्रोसेस आहे, ती आहे फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिसद्वारे काय केलं जातं, इनटेक ऑफ वॉटर. सो
आणि खूप मोठा भाग हा ह्या ट्रान्सपिरेशनद्वारे बाहेर पडला जातो. आणि नंतर पाण्याचं महत्त्व काय आहे तर वनस्पतींना ट्रान्सलोकेशन ऑफ द न्यूट्रियंट्स, जी काही खते आपण वनस्पतींना देतो ती डायरेक्ट न देता इट इज अप्लाइड इन द डिझॉल्व फॉर्म. अँड आपण काय वापरतो तर पाणीच वापरतो. पाण्यामध्येच आपण ह्या वेगवेगळ्या खतांची आणि वेगवेगळे जे न्यूट्रियंट्स आवश्यक घटक लागतात हे सगळे न्यूट्रियंट्स आपण पाण्याद्वारेच पुरले जातात. सो वॉटर इज द इम्पॉर्टंट फॉर द प्लांट लाईफ. नेक्स्ट इज द सॉइल वॉटर. दिस सॉइल वॉटर जे जमिनीत असलेलं पाणी विच इज डिप्लिटेड, पाण्याची कमतरता होते, पाण्याचा निचरा होतो. हे कशाद्वारे होते जमिनीत असलेलं पाणी? 3 कारणं सांगितलेली आहेत. दीज आर द इव्हॅपरेशन फ्रॉम द सॉइल सरफेस, सेकंड इज द ट्रान्सपिरेशन थ्रू द प्लांट, and third is the deep percolation into the soil beyond the root zone. These are the 3 reasons of soil water depletion. First is the number of water which is evaporated from the soil surface in the form of water vapor. Thirdly, the transpiration which is takes place through the plant parts, through the aerial plant parts, that is the transpiration by stomata, lenticular transpiration, cuticular transpiration. There are different types of transpiration, and majority of transpiration which is takes place through the stomata. पानाद्वारे जे ट्रान्सपिरेशन होतं त्याच्यात जास्तीत जास्त भाग हा सहभाग आहे. आणि तिसरा प्रकार जो आहे दॅट इज द डीप पर्क्युलेशन into the soil beyond the root zone, the water which is not available to the root, that is the beyond the soil surface. म्हणजे खूप खाली पाणी गेल्यानंतर ते वनस्पतींना उपयोगी पडत नाही. म्हणजे 3 कारणं सांगितली की ज्या करून की मातीमध्ये असलेलं पाण्याचं प्रमाण कमी होतं. एक आहे की तापमान जास्त असेल, वातावरणामध्ये ऊन जास्त असेल तर मातीमधील जे पाणी आहे ते बाष्पीभवनाद्वारे निघून जातं. आणि दुसरं आपल्याला माहिती आहे की बाष्पोत्सर्जन आहे जो वनस्पतींचे पाने, खोड याच्याद्वारे सुद्धा पाणी निघून जात असतं. आणि तिसरं आहे जमिनीमध्ये जे पाणी खूप खोल मुरतं हळूहळू आणि त्यामुळे ते पाणी मुळांना उपयोगी पडत नाही. आणि ह्या 3 कारणामुळेच वनस्पतींना पाण्याची कमतरता भासते. आता आपल्याला माहित आहे की वॉटर विच इज अवेलेबल ऑर ऑकर्स ऑन अर्थ इन 3 फॉर्म्स. दीज आर द सॉलिड, लिक्विड अँड गॅसियस फॉर्म्स. आपल्याला पाणी 3 स्वरूपात मिळतं, एक तर सॉलिड, लिक्विड आणि गॅस. या 3 याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरतात. द वॉटर रिसोर्सेस ऑफ द वर्ल्ड आर. पाण्याचे वेगवेगळे स्रोत कोणते आहेत जगामध्ये आढळतात ते? एक आहे 97% ऑफ द वॉटर विच इज इन द फॉर्म ऑफ ओशन्स. समुद्रामध्ये 97% पाणी आहे, याद्वारे मिळतं आपल्याला. सेकंड इज द पोलार आईस, थर्ड आईसबर्ग्स, ग्राउंड वॉटर, लेक्स अँड रिव्हर्स and atmospheric water. About 97% of water is in oceans, and this water is not useful for irrigation. कारण ते खारं पाणी असतं त्याच्यामुळे ते इरिगेशनला आपण वापरू शकत नाही. आणि only 2.6% is the fresh water which can be harvested for the irrigation of the crops. म्हणजे पूर्ण पाण्यापैकी 97% पाणी जे समुद्रामध्ये आढळतं खारं पाणी, ते पाण्याचा आपण उपयोग करू शकत नाही वनस्पतींसाठी सिंचनासाठी. फक्त 2.6% जे पाणी आहे गोड पाणी, त्या पाण्याचाच आपण उपयोग घेऊ शकतो. आणि ही काय आहेत पाण्याची
वेगवेगळी स्रोत आहेत जे जगामध्ये आढळतात. इथे दाखवताना दिले दीज आर द आईसबर्ग्स, ग्राउंड वॉटर, देन लेक्स. हे झाले जगामध्ये आढळणारे. परंतु आपण आजूबाजूला जर बघितले तर आपल्याला दिसेल की आपल्याला जे दिसतात पाण्याचे स्रोत कोणकोणते आहेत आजूबाजूला पिकांच्या वाढीसाठी, तर आपल्याला काय दिसतात? विहिरी दिसतात, नलिका कूप दिसते, नंतर लहान मोठी तळी दिसतात किंवा हिमनदी वितळून मिळणारे पाणी दिसतं आणि नदी नाल्यांवरील पाणी उपसा योजना दिसतात, धरणे दिसतात, बंधारे दिसतात. हे जे सगळे जे स्रोत हे आपले हे आसपास असणारे आहेत, त्याद्वारेच आपण पाण्याचा हे उपयोग करून घेतो. या सर्व स्रोतामधील पाण्याचा मुख्य उद्गम हा काय आहे? पाऊस आणि काही प्रमाणात हिमवृष्टी हे आहेत. आणि जर पाऊस जर नियमित आणि पुरेशा पडल्यास आपल्याला सिंचनाची विशेष गरज नसते. परंतु अगोदर म्हटल्याप्रमाणे की महाराष्ट्रात जवळजवळ काय आहे 80 ते 85% शेती ही मोसमी पावसाच्या लहरीवर अवलंबून आहे. आणि मोसमी पाऊस असला की तो कसा असतो? हंगामी स्वरूपाचा असतो. आणि अशा वेळेस मग आपण दुबार पीक घेऊ शकत नाही किंवा पिकांची वाढ पूर्णपणे होत नाही किंवा उत्पादनामध्ये फरक पडतो. म्हणून आपण कृत्रिमरित्या ह्या पाण्याचा जो पुरवठा केला जातो किंवा आपण म्हणतो शेतजमिनीला कृत्रिम रीतीने पाणी देण्याच्या किंवा पाणी पुरवण्याच्याच क्रियेला आपण काय म्हणतो असतो? सिंचन असं म्हणतो. आणि ह्यामध्ये आपण बघितलं की पाण्याचे वेगवेगळे स्रोत काय आहेत आणि पाणी किती प्रमाणात तो कमी होत जातो, काय कारणे आहेत की जमिनीमधले पाणी कमी होण्याची कारणं काय आहेत हे आपण बघितलेले आहे. नेक्स्ट इज द criteria for scheduling the irrigation and depth of irrigation. काय काय क्रायटेरिया आहेत इरिगेशनचे की आपण त्याला काय म्हणू? निकष म्हणू की सिंचन करण्यासाठी कोणते निकष आहे आणि आपण त्याचं काय वेळापत्रक असायला पाहिजे, कोणत्या वेळापत्रकानुसार किंवा कोणत्या निकषानुसार आपण जमिनीला किंवा सिंचन द्यायला पाहिजे, पाणी द्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये सांगितलेले की an ideal irrigation schedule must indicate when to apply irrigation water and how much quantity of water to be applied. There are several approaches for scheduling the irrigation which have been used by the scientists as well as farmers. These here only we are discussing only 3 criteria for the scheduling, but there are number of. आपण इथे 3च निकष अभ्यासणार आहोत की ज्या निकषानुसार आपल्याला पाण्याची गरज का आहे, सिंचनाची गरज का आहे हे पाहणार आहोत. याच्यामधला पहिला जो निकष आहे दॅट इज द प्लांट बेसिस और प्लांट इंडायसेस. ॲज वी नो दॅट द प्लांट इज द युजर ऑफ द वॉटर. पाण्याचा वापर कोण करतो? तर वनस्पती करतात. सो इट कॅन बी टेकन ॲज अ गाईड फॉर शेड्युलिंग द इरिगेशन. म्हणजेच त्या वनस्पतीला बघूनच आपण काय करायचे? सिंचनाची निकष किंवा वेळापत्रक ठरवायचे. सो द डिफिसिट ऑफ वॉटर विल बी रिफ्लेक्टेड बाय प्लांट्स इटसेल्फ. दीज reasons are dropping of leaves, then curling and rolling of leaves, then the leaves becomes yellowish and the stomata will close. These are the symptoms which indicate that the plant need for irrigation. आता आपण बघितले की जस्ट वनस्पतींचं जर निरीक्षण केलं तर वनस्पतीच हे पाणी शोषून घेतात. मग जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की पानगळती व्हायला सुरुवात होते, पानं गळतात पाणी नसल्यामुळे. दुसरं जर आपण वनस्पतीला जर व्यवस्थित पाहिलं तर लक्षात येतं की त्याच्या कडा ज्या आहेत, पाण्याच्या कडा गोल गोल गुंडाळी होऊन जात असते, त्याची गुंडाळी होते पाणी नसल्यामुळे. आणि नंतर पानं हळूहळू काय होतात? पिवळी पडायला लागतात. आणि त्याचे पर्णरंध्रे आपण जे म्हणतो स्टोमॅटा विल क्लोज. आणि मेन कारण काय आहे की ट्रान्सपिरेशन जे घडलं जातं 80 ते 90% वनस्पतीमध्ये दॅट इज थ्रू स्टोमॅटा. म्हणजे वनस्पतीच्या पानाद्वारेच आपण ट्रान्सपिरेशन जास्तीत जास्त घडलं जातं. म्हणून स्टोमॅटा विल क्लोज म्हणजे त्याची पर्णरंध्रे काय होतात? क्लोज होतात. दीज आर द सिम्पटम्स. म्हणजे आपण हे सिम्पटम्स बघून ड्रॉपिंग ऑफ लीव्स, कर्लिंग अँड रोलिंग ऑफ लीव्स, then leaves becomes yellow
अँड द स्टोमॅटा विल क्लोज. दीज आर द सिम्पटम्स. आपल्याला हे प्लांट सांगतं की हे असं असं व्हायलंय. मग आपल्याला लक्षात येतं की देअर इज नीड फॉर द इरिगेशन. सो these types of symptoms, they do not permit any quantitative estimation of moisture deficit. वनस्पतींना पाण्याची कमतरता आहे एवढं लक्षात येतं, परंतु किती प्रमाणात आहे हे यावरून लक्षात येत नाही. ढोबळमानाने बघितल्यावर लक्षात येते की ह्यांना पाण्याची गरज आहे, पण किती पाणी गरज आहे किंवा आपण म्हणू किती मेजरमेंट आहे याचं एस्टिमेशन या पहिला जो क्रायटेरिया आहे प्लांट बेसिस, म्हणजे वनस्पतींचं निरीक्षण करून की त्यांना कोणत्या प्रकारचं पाणी लागतं किंवा क्रायटेरिया का आहे ते पाणी देण्याचं निकष का आहे एवढं आपल्याला लक्षात येतो. दुसरा निकष आपण जर बघितलं तर सॉईल मॉइश्चर बेसिस. सॉईल मॉइश्चर, जमिनीमध्ये मातीमध्ये असलेली आर्द्रता आपण जे म्हणू मॉइश्चर आहे त्याच्यावरून द अवेलेबल सॉईल मॉइश्चर इन द रूट is a good criteria for scheduling the irrigation. When the soil moisture in a specified root zone depth is dependent to a particular level and which is different for the different crops, so it is to replenish by irrigation. The available water is the soil moisture which lies between the field capacity and the wilting point. सेकंड आहे की सॉईल मॉइश्चर, जमिनीमध्ये असलेली आर्द्रता. मग ही आर्द्रता कशाहून लक्षात येते की आपल्याला जो मातीचं परीक्षण केल्यानंतर आपल्याला ते लक्षात येईल की त्या रूट झोनमध्ये किती प्रमाणात ओलावा आहे ते पाहता येतं. मग हे पाहण्यासाठी काय म्हणलेलं आहे, द अवेलेबल वॉटर इज द सॉईल मॉइश्चर. जे अवेलेबल आहे ते मग काय आहे सांगितलं, विच इज लाईज इन बिटवीन द फील्ड कॅपॅसिटी अँड द विल्टिंग पॉईंट. दोन मुद्दे सांगितलेत, एक आहे फील्ड कॅपॅसिटी अँड दुसरं आहे विल्टिंग पॉईंट. इथे दाखवले सेकंड फिगरमध्ये की रेन आहे, नंतर रन सम ऑफ वॉटर विच इज रन ऑफ इकडे तिकडे निघून गेलं आणि वॉटर काय झालं सॉईलमध्ये सॅच्युरेशन झालं. ऑल द पोर्स इन द सॉईल विच इज फिल्ड विथ वॉटर. After few days what happened, some water drains and some water goes deep into the soil and the remaining water that present in this soil particle, that is the field capacity. Here this is the field capacity. जे पाणी खाली गेलं, ड्रेन आउट होऊन गेलं, इकडे बाहेर गेलं, तिकडे गेलं, खाली मध्ये गेलं आणि जे पाणी शिल्लक आहे त्यालाच म्हणलेले फील्ड कॅपॅसिटी. आफ्टर फ्यू वीक्स what will happen, ड्यू टू ट्रान्सपिरेशन अँड इव्हॅपोरेशन कंटिन्युअसली आपल्याला माहिती आहे की बाष्पीभवन होत असतं, बाष्पोत्सर्जन होत असतं. त्याच्यामुळे जी फील्ड कॅपॅसिटी आहे ती थोड्या दिवसानंतर आपल्याला काय दिसते, इट इज अ विल्टिंग पॉईंट. नो रिमेनिंग वॉटर, पाणी राहत नाही म्हणून त्याला विल्टिंग पॉईंट असं म्हणतो. विल्टिंग पॉईंटला म्हणतात सुकून जाणे, सुकणे, म्हणजे पाण्याची कमतरता झाल्यामुळे जमीन ड्राय होत असते. आणि ह्या दोन्हीमधला जो आहे त्याच्याचमध्ये सॉईल मॉइश्चर इथे दाखवलेले आपण. फर्स्ट मध्ये सॅच्युरेशन ऑफ वॉटर, पाणी पडलेले, पाऊस पडला आहे किंवा इरिगेशन केलेलं आहे याच्यामुळे खूप वॉटरची होल्डिंग कॅपॅसिटी खूप झाली. मग आपण बघतो द वॉटर विच पर्क्युलेट इन टू द डीप, then the water which is present in this soil particle, that is the filled capacity of that soil. Then after evaporation and transpiration the permanent wilting point म्हणजे wilting point म्हणजे सुकायला लागतं. मग सॉईल मॉइश्चर कमी झालं की आपोआप हे घडायला लागतं. हे मातीच्या परीक्षणातून लक्षात येईल. थर्ड क्रायटेरिया दिलेला आहे तो आहे क्लायमॅटॉलॉजिकल बेसिस. हिअर evapotranspiration mainly depends upon climate. ET आपण त्याला असं म्हणतो, evapotranspiration. आधीच सांगितलेलं आहे की वातावरणामध्ये किती ओलावा आहे हे कशावर लक्षात येईल की इव्हॅपोरेशन किती झाले, ट्रान्सपिरेशन किती झाले, हे कशावर डिपेंड आहे. इट इज मेनली डिपेंड्स ऑन क्लायमेट, म्हणजे बाष्पीभवन किती प्रमाणात होईल किंवा ट्रान्सपिरेशन किती प्रमाणात होईल, हे वातावरण कसं आहे, ह्युमिड आहे का जास्त ड्राय आहे का उन्हाळा आहे की आपण म्हणतो की उन्हाळा आहे, पावसाळा आहे, हिवाळा आहे, याच्यावर इव्हॅपोट्रान्सपिरेशन अवलंबून असतं, म्हणजे इव्हॅपोरेशन अँड ट्रान्सपिरेशन.
The amount of water which is lost by evapotranspiration is estimated from the climatological data. दरवेळेस एका वेळेस नाही तर दरवेळेस हवामानशास्त्र आहे की त्यांनी एक भाकीत केलेलं असतं, कंटिन्युएशन त्यांचे रेकॉर्डिंग असतं. त्या रेकॉर्डिंगला आपण क्लायमॅटॉलॉजिकल डाटा म्हणजे किती प्रमाणात पाऊस पडलेला आहे, कधी पडलेला आहे, किती टक्के पडलेला आहे, ह्याचा जो डाटा आहे त्याला क्लायमॅटॉलॉजिकल डाटा म्हणतात. आणि ह्या डाटाचा उपयोग करून used for controlling the time and the depth of irrigation, त्या डाटाचा वापर करून म्हणजे इरिगेशन कधी द्यायला पाहिजे, पाणी कधी द्यायला पाहिजे, पाऊस कधी पडणार आहे, किती प्रमाणात पडणार आहे, ह्याचा जो हवामानशास्त्राकडून आपल्याला डाटा येतो त्या डाटानुसारच पाण्याला किती पाण्या द्यायला, पाणी किती वेळेस द्यायला पाहिजे हे ठरवलं जातं. आणि हा सगळा डाटा हा हवामानशास्त्र आहे, मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट तो ठेवतो आणि त्याच्यावरूनच तो क्लायमॅटॉलॉजिकल डाटा आपल्याला दिला जातो. आणि ह्या डाटानुसारच आपल्याला काय ठरवलं जातो, क्रायटेरिया ठरवला जातो की फॉर शेड्युलिंग द इरिगेशन. दीज आर द 3 which determines the criteria for scheduling the irrigation. That is the plant basis, second is the soil moisture basis, and third is the climatological data. These are the 3 criteria. Here the consumptive use of water, which is defined as the sum of the volume of water which is used by vegetative growth of a given area. So this consumptive use of water by crops is the major constituent of water requirement in most field works, and it is governed by meteorological parameters. When the plant is cover is adequate, there is no moisture deficiency. नंतरचा जो भाग आहे the irrigation in relation to soil. आपण जमिनीला पाण्याची जी पुरवठा करतो ते ठरवण्यासाठी काही निकष सांगितले, काही क्रायटेरिया सांगितले. त्याच्यामध्ये 3 क्रायटेरिया सांगितलेले आहे की वनस्पतीचं निरीक्षण करणे, नंतर जमिनीमध्ये असलेलं मॉइश्चर पाहणे. हे जे निकष आहेत ह्याच्यावरून आपण ठरवलं की त्या जमिनीला किती प्रमाणात पाणी लागतं, किती प्रमाणात पाणी द्यायला पाहिजे किंवा त्याचा काय क्रायटेरिया आहे हे आपल्याला कळतं. आता आहे द इरिगेशन इन रिलेशन टू सॉइल. हिअर द इंडियन ॲग्रिकल्चर विच इज मोस्टली डिपेंड ऑन द मान्सून रेन, so it is many times either too much or too little. The untimely rain, again the excess or lower rain will be harmful to the crops. So proper water supply is more economical and will cover more area, and this is necessary to understand the need of irrigation to plant growth in relation to soil. की भारतीय शेती ही जास्त करून कशावर अवलंबून आहे की मान्सूनच्याच पावसावर अवलंबून आहे. कधी कधी आपल्याला माहिती आहे की आपण बघितलं खूप जास्त पाऊस पडतो, कधी कधी खूप कमी पाऊस पडतो आणि दोन जो पावसाचा अंतरकाळ असतो तो खूप जास्त असतो. आता बघितलं की अनटायमिंगली रेंज आपण म्हणतो की पावसाचा सीझन नाही आहे तरी पण पाऊस पडतो आणि मग खूप पाऊस पडला, कमी पाऊस पडला. आपल्याला माहिती आहे की जर पिकांची व्यवस्थित वाढ व्हायची असेल तर पुरेशा प्रमाणात नियमित पाणी उपलब्ध असायला पाहिजे पिकांना, तरच त्यांची वाढ होत असते. आणि हे पाहत असताना आपण बघायचे की त्या मातीचा प्रकार कोणता आहे, त्या मातीच्या प्रकारानुसारच आपल्याला त्याला काय करायचे, पाणी द्यायचे. तर ह्याच्यामध्ये आपण बघितलं की द वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ सॉइल इज डिपेंड ऑन द स्ट्रक्चर, टेक्स्चर अँड द डेप्थ ऑफ द सॉइल. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी किती आहे म्हणजे पाणी धरून ठेवण्याची कॅपॅसिटी मातीची किती आहे हे कशावर अवलंबून आहे, तर हे आहे की त्याचं टेक्स्चर कसं आहे, मातीचा पोत कसा आहे, मातीचा प्रकार कसा आहे, ती जी माती आहे ती किती खोल प्रमाणात आहे, जमिनीमध्ये
किती खोल प्रमाणात आहे त्यानुसार आपण पाणी ठरवत असतो. याच्यामध्ये द वॉटर विच इज रिक्वायर्ड टू वेट द डिफरंट सॉइल्स टू अ डेप्थ ऑफ 1 foot is not the same and it will be different for various types of soil. की आपल्याला माहिती आहे की 1 फूट जर जमीन आपल्याला ओली करायची असेल तर किती प्रमाणात पाणी लागेल माती ओली करण्यासाठी, तर हे मातीच्या प्रकारानुसार ठरतं. तिला सारखं नाही लागत. आणि प्रत्येक आपण इथे दाखवलेलं आहे की मातीचे प्रकार दाखवलेले, सँडी सॉइल, सँडी लोम, लोम सॉइल, क्ले लोम अँड क्ले सॉइल. आपण म्हणतो सँडी म्हणजे वाळू असणारी वाळू मिश्रित दाखवते. नंतर सँडी लोम, क्ले म्हणजे चिकन माती. आणि ह्या दोन्हीमध्ये बघितलं तर लोम म्हणजे सँडी आणि क्ले ह्याचं मिश्रण म्हणजेच लोम आहे. आणि ह्या सगळ्यांचं मिश्रणमध्ये आपण दाखवले की सँडी लोम म्हणजे ह्या दोन्हीचा प्रकार आहे, क्ले लोम म्हणजे क्ले आणि लोम म्हणून केलेला प्रकार आहे. आणि इथे दाखवताना एकर इंचेस ऑफ वॉटर टू वेट द सॉइल टू अ डेप्थ ऑफ 1 foot. म्हणजे पाणी मोजण्याचं हे एकक आहे एकर इंच. 1 एकर इंच हे पाणी किती 1 फूट खोल जी सॉइलची डेप्थ आहे, 1 फूट खोल सॉइलच्या डेप्थसाठी ओलं जमीन करण्यासाठी किती एकर इंच पाणी लागतं त्याचं प्रमाण इथे दिलेलं आहे. इथे जर आपण बघितलं की सँडी सॉइल असेल तर त्याला किती 0.5 एकर इंच ऑफ वॉटर लागतो. नंतर 1 फूट खाली बरं का. नंतर सँडी लोम असेल तर 1.0, when loam soil 2.0, clay loam 2.5 acre inch. Then for clay soil it requires 3.0 acre inches of water to wet the soil to a depth of 1 foot. म्हणजे मातीच्या प्रकारानुसार, जमिनीच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार जी माती कशी आहे त्या प्रकारानुसार 1 फूट खोल माती ओली करण्यासाठी आपल्याला किती एकर इंच पाणी लागतं याचं प्रमाण मातीच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार वेगवेगळं आहे. वाळू असेल किंवा वालुकामय चिकन माती असेल किंवा चिकन माती असेल यांचं वेगवेगळं प्रमाण दिलेलं आहे. सॉइल requires to be irrigated when about 50% of available water, that is the moisture which lies between the field capacity and the wilting point of a soil, has been used up by the plant. जमिनीला मातीला पाणी कधी द्यायचं, जेव्हा 50% पाण्याचा वापर केला जातो. 50% आपण बघितले की फील्ड कॅपॅसिटी आहे आणि विल्टिंग पॉइंट आहे. याचा मधला जो आहे तो जो वॉटर मॉइश्चर आहे या दोन्ही लिमिटच्या मधला, त्याच्यामधला 50% पाण्याचा वापर जर वनस्पतींनी केला तर असं समजायचे की त्यांना इरिगेशन किंवा सिंचनाची आवश्यकता असते. जर आपण एखादी केस घेतली, टेकिंग अ केस ऑफ क्ले सॉइल, आपण क्ले सॉइलमध्ये घेतलं तर इथे 3.0 दिलेलं आहे. त्याचं 50% जर आपण म्हणलं तर काय म्हणता येईल 1.5 inches. That means 1.5 acre of water which is required to be added for the irrigation of to wet the soil of a 1 foot. 1 फूट सॉइल हे करण्यासाठी आपण जर 50% जर घेतलं तर क्ले सॉइलचं 1.5 इंचेस येतं. आणि सँडी सॉइल बघितलं आपण, सँडी सॉइल जर बघितलं पिक्चरमध्ये दाखवताना, विच हॅज द लेस वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी, सो इट मस्ट बी इरिगेटेड लाईटली बट मोर फ्रिक्वेंटली. आपण जर इथे जर बघितलं की सँडी सॉइल असेल तर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी त्याची कमी असते, त्याच्यामुळे त्याला काय करावं लागतं, रेग्युलरली त्याला मोर फ्रिक्वेंटली त्याला इरिगेशन करावं लागतं. थोड्या अंतरानं त्यांना पाण्याची आवश्यकता असते. If heavy irrigation given the water will rapidly percolate down. आपण जर असं केलं की खूप पाणी एकदाच दिलं तर काय होईल, पाणी वनस्पतींना उपयोगी पडणारच नाही. खूप काही सारे पाणी हे उतारावर होऊन जाईल आणि काही पाणी हे खाली जमिनीमध्ये मुरून जाईल. आफ्टर द इरिगेशन
or rain, micro or macro pores in the soil, they are filled with water. आपण जर पाणी देत गेलं तर काय होईल की मातीमधले हे बारीक बारीक कण असतील ते काय करतील, ते पाण्यास पूर्णपणे साठवून घेतील. सो द वॉटर कंटेंट ऑफ द सॉइल ॲट विच all the soil pores are filled with water which is referred as a saturation. आता आपण बघितल्या वरच्या याच्यामध्ये की सॅच्युरेशन म्हणजे काय किंवा मॅक्झिमम जी होल्डिंग कॅपॅसिटी आहे त्याला सॅच्युरेशन असं म्हणतो. द वॉटर कंटेंट ऑफ सॉइल ॲट सॅच्युरेशन इज अप्रॉक्सिमेटली डबल दॅट ऑफ द फिल्ड कॅपॅसिटी. फिल्ड कॅपॅसिटी जितकी आहे त्याची त्यापेक्षा सॅच्युरेशन काय आहे, डबल असणार आहे. As the thickness of water is increased, water molecules at the outer surface they are move into the deeper layer. पाणी जर परत गेलं तर काय होईल, ते जमिनीच्या खोल खोल खाली जाईल. And in this process water held in the macropores only moves down and in micropores remains against the gravitational forces. The soil moisture which is held by the soil against the gravitational force is called the filled capacity. आणि जितके मग पाणी धरून ठेवलं, एक इव्हॅपोरेशन झालं, ट्रान्सपिरेशन झालं, ड्रेन आउट झालं, जितकं पाणी शिल्लक आहे तितकं त्याची काय असणार आहे, ती फिल्ड कॅपॅसिटी असणार आहे. नेक्स्ट जे आहे ते आहे वॉटर रिक्वायरमेंट ऑफ क्रॉप्स. पिकांना जे पाणी लागतं, पिकांना पाणीची जी आवश्यकता आहे त्याच्यासाठी द क्वांटिटी of water which is needed for the normal crop growth and yield in a period of time at a place, that is the water requirement. So water which is needed mainly to meet the demands of evaporation, transpiration and metabolic needs of the plants. So it is termed as a consumptive use. म्हणजे पाण्याचं उपयुक्त पाणी किती आहे, लागणारं पाणी किती आहे, त्याला कन्झम्प्टिव्ह म्हणजे वापरण्यायोग्य. मग हे पाणी कसं ठरवलं जातं, काय काय त्याच्या आहेत की आपण मग आधीच बघितलेले की मेन पाणी कशामध्ये की इव्हॅपोरेशन, ट्रान्सपिरेशन आणि वनस्पतीला लागणारं पाणी हे जे आहे ते कन्झम्प्टिव्ह यूज आहे. इन ॲडिशन टू इव्हॅपोरेशन प्लस ट्रान्सपिरेशन, water requirement includes losses during the application of irrigation water in field. ट्रान्सपिरेशन द्वारे पाणी जातं, इव्हॅपोरेशन द्वारे जातं, बाष्पीभवन, बाष्पोत्सर्जन याद्वारे जातं. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा आपण सिंचनाद्वारे पाणी देत असतो तेव्हा पण काही प्रमाणात पाणी हे वाया जात असतं. मग ह्याचं जे इक्वेशन दिलेलं आहे दॅट इज द IR, वॉटर रिक्वायरमेंट, विच इज इक्वल टू द irrigation requirement which is equal to water requirement minus effective rainfall plus soil profile. म्हणजे पिकास जे पाणी लागतं की पीक वाढत असताना जमिनीतून उपलब्ध होणारे पोषक द्रव्ये आणि मिश्रित पाणी हे आपल्या मुळाद्वारे शोषून घेतात. म्हणून पिकाला पाणी देण्याची वेळ आणि प्रत्येक पाळीला पाणी देण्याचे प्रमाण आणि परिणाम हे निश्चित माहिती असणे आवश्यक असते. आपण पिकास किती पाणी लागते हे ठरविताना वापरलेल्या तंत्राचा आणि बाष्पीभवनाचा आपण विचार करावा लागतो. आणि पिकास लागणारे पाणी हे म्हणजे विशिष्ट मुदतीत पिकांची संपूर्ण वाढ होण्यासाठी दिले जाणारे एकूण पाणी होय. आणि हे कसं असतं, ते स्थूल मानाने जमिनीची जलधारण क्षमता, त्याला आपण जी फील्ड कॅपॅसिटी म्हणतो, पिकांच्या वाढीचा जो काळ आहे वेगवेगळा आणि हवामानातील फेरफार आहे किंवा पाणी देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे याच्यावर अवलंबून असत असते. तर आज आपण एवढंच पाहूया, उद्या आपण दुसरं बघूया नेक्स्ट